हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला अंडा टोस्टर रेसिपी, साधी सोपी पद्धत याची रेसिपी सांगणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य: उकडलेले अंडे, लादी पाव, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, लाल तिखट, मीठ। तर चला आता आपण टोस्टर करूया। अशा प्रकारे आपण अंडी कट करून घ्यायची आहेत। हे आपले अंडे कट करून झालेले आहेत। चला आपण टोस्टर करूया। आता आपण लादी पावची लादी कट करून त्यामध्ये असे कट करून घ्यायचे पाव, कारण यामध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो, तिखट, मीठ, अंडे घालून त्याला रोस्ट करायचे पुरं। हे असे सगळे लादी आधी कट करून घेऊयात। आता आपण रोस्टेड बनवूयात। चला, पहिले कांदा टाकायचा, त्यानंतर टोमॅटो हे पावामध्ये भरायचे, त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर लाल मिरची पावडर, जशी तिखट हवी असेल तशी कमी जास्त, चवीनुसार थोडंसं मीठ, आणि त्यानंतर आपले कट केलेले अंडे। त्यानंतर आपण पूर्ण आता हे आपण रोस्ट करायला तवा गरम करायला ठेवलेला आहे। तव्यामध्ये आपण तेल थोडं टाकायचे। कमी तेलामध्ये खूप छान होत आहे। अशा प्रकारे आणखी एक आपण बनवत आहोत। कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, थोडंसं लाल तिखट, चवीपुरते मीठ, थोडंसं त्यामध्ये कट केलेला अंडा, त्यानंतर तव्यामध्ये रोस्ट करणार आहोत। गॅस फुल ठेवायचा आहे। आपण तेल टाकलेलं आहे। कमी तेलामध्ये खूप छान टोमॅटो, कांदा असा आतमधून रोस्ट होतो। ते छान आपला असा अंडा टोस्टर बनत आहे। थोडं थोडं तेल सोडायचं। कमी तेलामध्ये छान असा नाश्त्यासाठी पण आपण करू शकता। अंडा टोस्टर क्रिस्पी, छान आतमधून कांदा टोमॅटो पण छान शिजत आहे। असं दोन्ही साईडून तेल टाकून थोडं थोडं भाजायचे। आणि तुम्हाला हवं असेल तर बटर किंवा गाईचं तुपामध्ये पण रोस्ट केलं तरी छान लागतंय। हेल्दी नाश्ता असा तयार होणार आहे आपला। नक्की करून पहा। मुलांना जरी करायचं असेल तर तुम्ही लाल तिखट नाही टाकलं तरी चालेल। मिठाचं अंडा टोस्टर बनवले तरी छान होतात। खूप छान असं आपला अंडा टोस्टर आणि हेल्दी नाश्ता तयार होत आहे। तुम्ही नक्की करून पहा। आता आपण एका डिशमध्ये काढत आहोत। हा असा आपला अंडा टोस्टर रेसिपी तयार झालेली आहे। मस्त झालेले आहे अंडा टोस्टर। हेल्दी नाश्ता खूप छान दिसत आहे। खातानाही खूप छान क्रिस्पी असं ब्रेड झालेलं आहे आपला। नक्की करून पहा। आवडलं तर लाईक करा। थँक्यू।